देवगड एज्युकेशन बोर्ड संचलित शेठ मग हायस्कूल शताब्दी महोत्सवाचा शुभारंभ माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी राणे यांनी कोकणातल्या शाळांबाबत सडेतोड भाष्य केलं। आजकाल अनेक संस्था जन्माला येऊन मावळतात कळत नाही, पण शेठ मग हायस्कूल ही संस्था 99 वर्षे दर्जेदार शिक्षण देण्याचे काम करते। हे कौतुकास्पद आहे। कोकणात शाळा चालवणे कठीण आहे। कोकणातील शैक्षणिक दर्जा महाराष्ट्राच्या अन्य भागात मुंबई व पुणे सोडून दर्जेदार आहे, असे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी केले। तसेच संस्थेसाठी 10 लाखांची देणगी जाहीर केली। यावेळी संस्थेच्या वतीने स्वाभिमान पक्षाचे संस्थापक नारायण राणे व आमदार नितेश राणे यांचा सत्कार करण्यात आला। या दरम्यान शाळेचे माजी ज्येष्ठ विद्यार्थी बाबा कुलकर्णी यांचा सन्मान नारायण राणे यांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी माजी आमदार अजित कोकटे, अविनाश माणगावकर, नगराध्यक्षा सौ प्रियंका साळेसकर, उपनगराध्यक्ष योगेश चांदुसकर, संस्था पदाधिकारी आदी उपस्थित होते। आणि संस्थापकानंतर ही शाळा चालवणारे सर्व संचालक मंडळ यांचं कौतुक करायला मी या ठिकाणी उभा आहे। एखादी संस्था कुठेही स्थापन केली, कधी चालवणं सोपं नसतं, ते कठीण असतं। आज अनेक संस्था जन्माला येतात आणि कधी मावळतात समजत पण नाही। पण तुमची शेठ मफतलाल गगनबाई हायस्कूलची संस्था सरळ 99 वर्ष अतिशय यशस्वीरित्या चालून दर्जेदार शिक्षण देण्याचं काम या हायस्कूलने केलेलं आहे। हे कौतुकास्पद। बांधवांनो भगिनो, एक विचार करायला पाहिजे। 100 वर्षापूर्वी या देवगड मधील काही मान्यवर यांनी एकत्र येऊन डोनेशन जमा करून त्यांनी हे हायस्कूल, माध्यमिक हायस्कूल हे सुरू केले। ते माध्यमिक हायस्कूल सुरू करताना त्यांना ज्या ज्या अडचणी आल्या ते सांगण्यात आलं, पण हायस्कूल सुरू केलं कोणासाठी? समाजातल्या मुलांसाठी। काय विचार होते, काय दूरदृष्टी त्यांची की समाजातल्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे आणि शिक्षणाशिवाय प्रगती नाही। आणि म्हणूनच त्यांनी शिक्षणाला प्राधान्य देऊन ही शाळेची सुरुवात केली। आज आपल्याला आनंद वाटतोय, 99 वर्ष झाली, 100 वर्ष, शताब्दी वर्ष आम्ही साजरा करतो आहोत। पण एखादी संस्था, एखादी शाळा, प्राथमिक असो, माध्यमिक असो, हायस्कूल असो, कॉलेज असो, चालवणं कोकणात फार कठीण। एक कोण आहे मराठी, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येतात, अशी अवस्था आहे। कोकणामध्ये शैक्षणिक दर्जा महाराष्ट्राच्या अन्य भाग, मुंबई आणि पुणे सोडून दर्जेदार। आपली गुणवत्ता कोकणी मुलांनी सिद्ध केलेली, पण याही पेक्षा आपली मुलं सर्व प्रगतीच्या क्षेत्रामध्ये दिसायला हवी असती, तर त्यांना तसं आधुनिक शिक्षण, डिजिटल तंत्रज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे। आज अमेरिकेसारखा देश गतिमान रीतीने प्रगती करतोय। जगातलं बलाढ्य राष्ट्र म्हणून अमेरिकेचा उल्लेख होतो। त्या अमेरिकेत शिक्षणाला प्राधान्य दिलं जातं। त्यांच्या आर्थिक म्हणजे बजेटमध्ये जो 8 ते 14% GDPच्या रक्कम खर्च, आणि आपल्या इकडे भारतात मोठे साहेब 3.5%, 14% कुठे आणि 3.5% कुठे। आणि म्हणून आजही आपल्या देशात निरक्षरता हे विषय जाऊ नये। पण देवगड मध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यात, कोकणामध्ये एक दर्जेदार शिक्षण मिळावं। मुलांनी सर्व क्षेत्र प्रगतीचे आहेत, एक चांगल्या पगाराच्या नोकऱ्या देणारे आहेत, त्या क्षेत्रात यश मिळवावं। आज आपण पाहतो IAS, IPS फॉरेन सर्व्हिस मध्ये
कोकणी मुलं, कोकणी माणसं फारच कमी आहेत. उद्योग व्यवसायामध्ये आपल्या शाळेला ज्यांनी मोठी देणगी दिली ते मोफतला, ते कोकणातले नाही, ते मुंबईतले, गुजराती, त्यांनी आपल्याला दिली मदत. मला असं म्हणायचं आहे, इथे विद्यार्थी, मला सांगितलं 2000च्या जवळपास विद्यार्थी आहेत. या 2000 विद्यार्थ्यांपैकी आणि पुढे येणारे विद्यार्थी यांमध्ये कोणतरी एक तरी मफतलाल बनावा. नाव इथलं असेल पण मफतलाल सारखा उद्योगपती अशी शाळेला विधायक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात देणगी देऊ शकेल, समाजाला प्रगतीकडे नेण्यासाठी हातभार लावू शकेल, असे मफतलाल समाजामध्ये निर्माण होणं ही काळाची गरज आहे. आणि तसं शिक्षण आपल्याकडे दिलं गेलं पाहिजे. सगळीकडे अडचण, जगात असं कुठलाही देश नाही, साऊथ आफ्रिकेला पण अडचण, पण सगळ्या अडचणीवर मात करून आपल्याला आपल्या पायावर सक्षमपणे उभं करणारं क्षेत्र म्हणजे शिक्षण आहे. त्याच्यासाठी आपण मेहनत आणि परिश्रम आणि लागेल त्या गोष्टी कर्जा भागवणं आपलं काम आहे ते करा. आजच्या या कार्यक्रमाला पालकवर्ग फार कमी, त्याने असायला पाहिजे. आपली मुलं काय करतायत, आपल्या या शाळेत कशा प्रकारचं शिक्षण दिलं जात आहे, यश कसं मिळवताय, यश मिळवायला शिक्षक कशी मेहनत घेत आहे आणि या शाळेच्या गरजाही काय आहेत हे जाणून घेण्यासाठी अशा कार्यक्रमाला पालक उपस्थित राहायला पाहिजे. शाळेत मुलाला पाठवलं म्हणजे आपलं कर्तव्य संपत नाही, तर शैक्षणिक संस्था शिक्षण कसं देतात, त्यांच्या अडचणी समजून गेलं हे पण पालकांचं काम आहे असं मला. आणि मग अशा रीतीने जर काम केलं, दर्जेदार शाळा आणि दर्जेदार शिक्षण आणि भवितव्य सगळ्याच क्षेत्रात, इंजिनिअरिंग क्षेत्रात